अनंत टी देई रिफ्रेश हमी। गेल्या काही दिवसांपासून परतीच्या पावसानं देवगड तालुक्याला झोडपून काढलाय। काही दिवसांपासून भात कापणीला शेतकऱ्यांनी वेगानं सुरुवात केली होती, परंतु परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांनी कापलेल्या भाताच्या लोंब्यांना कोंब फुटून भात पीक वाया गेलाय। यामुळे ऐन दिवाळीत शेतकरी हवालदिल झालाय। देवगड तालुक्यात बहुसंख्य शेती एक पीक असल्यानं या पिकावर शेतकरी अवलंबून असतात। मळणीसाठी भात कापून खळ्यात साठवतात। भाताचं पावसापासून संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांनी हे भात प्लास्टिकनं झाकून ठेवलं होतं, मात्र जोरदार वाऱ्यानं पावसाचं पाणी भातामध्ये घुसून कोंब फुटलेत, तसेच पेंडा सुद्धा वाया गेला। लागवड, कापणी, वाहतुकीसाठी केलेला खर्च वाया गेलाय। देवगड तालुक्यातील बहुतांश ठिकाणची भातशेती पाण्याखाली गेली आहे। हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाण्याची शक्यता आहे। यामुळे शेतकरी वर्गाचं मोठं नुकसान झालंय। त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी हजारो रुपयांचं भात खरेदी करत लागवड केली होती। पीकही चांगलं जोमानं आलं होतं, मात्र परतीच्या पावसानं भात पीक आडवं होऊन शेतकऱ्यांचे कष्ट वाया जाण्याची शक्यता आहे। त्यामुळे सरकारनं याची दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होते। निसर्गाची अवकृपा झाल्यानं दरवर्षी अवेळी पाऊस पडतो आणि हातातोंडाशी आलेलं पीक वाया जातं। त्यामुळे मशागतीचा आणि खतं, बियाण्यांच्या खर्चांचा भार सोसवत नसल्यानं शेती ओस पडण्याची भीती शेतकरी व्यक्त करतात। परतीच्या पावसाचा फटका हा येथील देवगड येथील शेतकऱ्यांना बसला असून आता आपण आहोत देवगड तळवडे येथे। या ठिकाणी शेतकऱ्यांना कशा प्रकारे जो आहे तो पावसाचा फटका बसला आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया। काय सांगाल, कशा प्रकारे हा आता पाऊस जो पडतो आहे, अवकाळी म्हणाल किंवा परतीचा पाऊस आहे, त्या पावसाचा तुम्हाला कशा प्रकारे फटका बसला आहे, काय सांगू शकाल? परतीचा पाऊस म्हणजे आणि अवकाळी पाऊस हा कायम चालूच झालेला आहे। आमची आता भात कापणी म्हणायची तर बरीचशी म्हणजे जवळजवळ 90% अजून बाकी आहे। आम्ही भात समजा एखादा कोपरा कापला आणि ते सुकत घातला तर अचानक पाऊस येतो। पाऊस आल्याच्यानंतर ती समजा आम्ही भात जर भिजलं आणि ते म्हणजे भरून ठेवलं तर त्याला कोंब येतो, किंवा जे भात कापणी आम्ही करतो ती ठेवली तर त्याला कोंब येतो, किंवा ते कोंब येऊन जी का आता पडलेली भातं आहेत त्यांना पण जागेवर पण कोंब येतो। मग अशा वेळेला आम्ही तरी काय करणार? त्यामुळे आमचा पण पर्याय नाही। पाऊस जर किती येत राहतो, किती आम्ही प्रयत्न केले तरी आम्हाला तो म्हणजे पावसामुळे आम्हाला थांबताच येत नाही। मग पावसामुळे थांबल्याच्यानंतर ते तिथे कोंब येतात, मग त्याला आम्ही तरी काय करायचं? त्यामुळे आमचं बरंचसं नुकसान झालं आहे। म्हणजे जवळजवळ नाही मात्र अजून जवळजवळ 80% तरी अजून आमची शेती कापायची आहे, पण ती कशी कापायची आमच्या डोक्यामध्ये येत नाही। की पावसामुळे दर दिवशी पाऊस आल्यामुळे आमचा नाईलाज होतो। याच्यामुळे आम्ही काय करायचं असा मोठा प्रश्न पडला, आमच्या पुऱ्या तळवडे गावाला प्रश्न पडलेला आहे। म्हणजे आता नाही म्हटलं तरी अजून 80 ते 70% तर आमची अजून कापणी करायचीच आहे। पण हे जे म्हणजे भात पडल्यामुळे त्या भाताला पण कोंब आले। शिवाय समजा आम्ही एका कोपरा कापला तर समजा तो झोडला आणि तापत ठेवला तर लगेच तो पाऊस आला की तो पुन्हा त्या ताडपत्रीवर तो
संपूर्ण भिजतो आणि ते भात भरल्यानंतर त्याला पण कोंब येतो. म्हणजे अशी नुकसान होतच आहे. मग त्यापर्यंत आम्ही काय करायचं? मग त्यासाठी आम्हाला कोणाचं सहकार्य कोणचं मागायचं ते परमेश्वराचं. याच्यापुढे आम्ही सहकार्य कोणतरी मागू शकत नाही, असा प्रश्न आहे. या ठिकाणी तळवडे देवगड येथील काही ठिकाणी जो परतीच्या पावसाचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसत आहे. या ठिकाणी आता त्यांची शेती जवळपास 75% अजून त्यांचे भात पीक कापायचं आहे. भात कापणीला वेग आलेला होता, परंतु पावसाने, अवकाळी पावसाने म्हणाल किंवा जो पाऊस आहे त्याच्यामुळे जो काही आहे तो फटका येथील शेतकऱ्यांना बसत आहे. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.